पूजनीय नारायणराज जी पिठले महाराज, परम वंदनीय सद्गुरु मोरे दादा आणि परम पूज्य आदरणीय गुरु माऊली, दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ मार्गाच्या ह्या गुरु प्रणालीला विनम्र त्रिवार अभिवादन। आज वैशाख शुद्ध द्वादशी सद्गुरु मोरे दादांची पुण्यतिथी। सद्गुरु मोरे दादांची आज पुण्यतिथी आहे, परंतु सद्गुरु दादांच्या जयंतीलाही ह्या वर्षी म्हणजे 2021 आणि 22 या वर्षामध्ये 100 वर्ष पूर्ण होत आहेत। म्हणजे खऱ्या अर्थाने दादांच्या ही जन्मशताब्दी वर्ष आहे। त्यानिमित्ताने 21 साली कोविड या कारणामुळे विशेष प्रोग्राम किंवा काही कार्यक्रम साजरे करता आले नाहीत, म्हणून थोडं उशिरा का होईना दादांच्या पुण्यतिथीचा हा सुवर्ण दिवस लक्षात घेऊन त्यानिमित्ताने आज सद्गुरु दादांच्या विषयी आलेले अनुभव कथन हा काहीसा प्रोग्राम आपल्याला दाखवण्यात येत आहे। आणि त्याच्यातूनच आपल्याला सद्गुरु दादांचं परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचं आणि एकूणच दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ मार्गाचं महत्व आपल्या लक्षात येईल। या कलियुगामध्ये आपण कोणत्याही देवदेवतांची कितीही खडतर सेवा केली, तपश्चर्या केली, कोणताही देव आपल्याला प्रत्यक्षातच काय पण स्वप्नात सुद्धा दर्शन देणार नाही किंवा अनुभूती देणार नाही असा आपला सगळ्यांचा अनुभव आहे। परंतु दिंडोरी प्रणीत मार्ग म्हणजे असा आहे की आपण सेवा करावी आणि अनुभूती घ्यावी, सेवा करावी आणि आपण अनुभूतींचा मेवा खावा, असा हा अत्यंत आगळावेगळा आणि प्रचिती देणारा असा मार्ग आहे। आता एक छोटासाच अनुभव आपल्याला सांगते, त्याच्यातून अनुभव जरी अगदी साधा असला परंतु त्याच्या मागचं जे महत्व आहे ते आपल्या लक्षात येईल। माझा मुलगा 6वीत असताना एकदा आम्ही कपडे घेण्यासाठी जाणार होतो। मी नाशिकमध्ये राहते, नाशिकमधील शालिमारच्या पुढचा जो गंजमाळ विभाग आहे तिथे एक मोठा कपड्यांचा मॉल लागला होता, रेडीमेड कपड्यांचा। आणि सहज कपडे बघायला जायचं छोट्याशा आपल्या मुलाला बरोबर घेऊन, म्हणून मी जाणार होते। तर त्याला संध्याकाळची वेळ दिली होती, मी स्वतः नोकरी करत होते, हायस्कूलमध्ये शिक्षिका होते, शाळा सुटल्यानंतर मी येईल आणि तो घरून येईल असं आमचं ठरलं होतं। त्याप्रमाणे काही जाता आलं नाही। शाळेमध्ये मुख्याध्यापकांनी अचानक मीटिंग आयोजित केल्यामुळे यायला उशीर झाला। त्यावेळेला कोणत्याही टेलिफोनची किंवा मोबाईलची अशी कोणतीही सुविधा नव्हती आणि त्यामुळे घरी निरोप त्याच्याजवळ देणं की बाबा मी येणार नाही किंवा उशीर होईल असा त्याला निरोप देणं मला काही शक्य झालं नाही। उशिरा का होईना मी त्या ठिकाणी पोहोचले, पण तो तिथे वाट पाहून माझी तिथून निघून गेला होता। कारण त्याला निरोप मिळालेला नव्हता आणि त्याला प्रचंड राग आला की आईने कबूल केलं आणि आई आली नाही कपडे घेण्यासाठी। खरं तर एवढा सहजूक त्याला काही राग येत नव्हता, पण त्या दिवशी मात्र त्याला राग आला। आणि नंतर मी घरी गेले, तो घरीही नव्हता। आता मला वाटलं हा पायी येत असेल किंवा उशीर झाला म्हणून रागवला असेल, येईल थोडा वेळ तरी। परंतु 7 वाजले 7:30 वाजले 8 8:30 वाजले तरी तो घरी आला नाही। मग मात्र मला अतिशय काळजी वाटायला लागली आणि आता करायचं काय। मी काहीही न करता महाराजांच्या आणि दादांच्या फोटो समोर बसले आणि महाराजांचा जप करू लागले की महाराज काही करा पण माझा मुलगा घरी सुखरूप परत येऊ द्या, आणि सारखे आक्रोश करून रडत बसले। हा एवढं सांगू, आता मी राहत होते द्वारका हॉटेलच्या पाठीमागे पुना रोडला, गंजमाळपासून ते तिथपर्यंतचं अंतर तसं 1 किलोमीटर साधारण आहे। आणि आता रात्रीची वेळ 9 वाजून गेले, हा अजून आलेला नाही, काय करणार। फक्त रडत राहणं आणि महाराजांचा जप दादांच्या पुढे करून त्यांचा धावा करत राहणं। बरोबर 9:30 वाजता दारावरती आवाज आला दार वाजवण्याचा, आणि मी उठून बघितलं दार उघडलं तर काय माझा मुलगा समोर। त्याला आतमध्ये तो आला, मी त्याला रागावले नाही, काही विचारलंच नाही, त्याच्याशी बोलले पण नाही, कारण म्हटलं याची मनस्थिती कशी आपल्याला माहिती नाही। तो आला, कपडे बदलले आणि त्यांनी झोपून घेतलं। सकाळी तो शाळेत जाण्यासाठी उठला, मी उठले आणि मग त्याला विचारलं की बाबा संतोष तू काल रात्री कुठे गेला होतास इतक्या उशिरा आला। तो म्हणाला आई तुला कपडे घ्यायचं म्हणून येणार होतीस आणि तू आली नाहीस, त्याच्यामुळे मला खूप राग आला आणि म्हणून मी ठरवले की आता निघूनच जायचं, परत यायचंच नाही घरी। आता खरं म्हणजे मुलगा इतका लहान होता आणि असं निघून जाणं वगैरे असे प्रकार किंवा विचार डोक्यात येणं हे शक्यही नव्हतं, पण त्याच्या डोक्यात मात्र तसा विचार आला आणि तो घराच्या विरुद्ध दिशेने शालिमार चौकातून तिकडे जिल्हा परिषदेच्या रस्त्याला कुठेतरी अंधाऱ्याने जायला लागला। परंतु शालिमारच्या तिथे जो सिग्नल आहे तिथे जात असताना त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की आई मी चाललो होतो, खरंच मला खूपच राग आला होता, तू अशी का वागलीस म्हणून।
आणि मी शालिमारच्या चौफुलीजवळ गेलो आणि पुढे जायला लागलो जिल्हा परिषदेच्या ऑफिसच्या रस्त्याने पोस्टाच्या बाजूने. तितक्यात माझ्या पाठीवर जोरात कुणीतरी मारलं. म्हणून मी वरती असा पाठीमागे बघतो तर दादा पाठी उभे होते. दादा म्हणजे आपले दिंडोरीचे मोरे दादा. आणि मला मारल्यानंतर ते म्हणाले की गाढवा इकडे कुठे चाललायस तू, आई घरी तुझी वाट बघते, ती काळजी करते, ताबडतोब घरी जा. आणि ताबडतोब दादा दिसे नसायले, कुठे गेले काय माहिती. मी पाहत होतो त्यांना कुठे गेले, पण ते मला परत दिसलेच नाही. आणि मग दादांनी असं सांगितल्यामुळे मी घरी परत आलो. आता मुलांनी मला हे सगळं सांगितलं, तो असं काही मनाने ही गोष्ट तयार करून मला सांगणार नाही आणि तो खोटं बोलणार नाही याची मला अगदी 100% खात्री होती. परंतु तरी सुद्धा मला याची खात्री करून घ्यायची होती की खरोखरच याला दादा भेटले का. म्हणून मी असं ठरवलं की आता ताबडतोब आपण दिंडोरीला जायचं आणि दादा कुठे होते काल रात्री किंवा संध्याकाळी याची चौकशी करावी. म्हणून मी ताबडतोब आंघोळ वगैरे करून त्याला शाळेत पाठवून मी दिंडोरीला आले. दिंडोरीला आले तेव्हा आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यावेळेला परमपूज्य आदरणीय गुरुमाऊली आम्ही तेव्हा त्यांना अण्णासाहेब म्हणत होतो. तेव्हा माऊली सकाळी दरबारची देवपूजा आणि तिथली त्यांची नित्यसेवा करून मग ते आपल्या काळे आईची म्हणजे शेतीचं काम करण्यासाठी जात असत. हा त्यांचा नित्यक्रम होता. मी तिथे आतमध्ये जेव्हा जाऊ लागले तेव्हा माऊली दरबारातली सगळी सेवा करून समोरून परत येत होत्या. त्या दिवशी गुरुवारही नव्हता आणि रविवारही नव्हता, त्याच्यामुळे मला बघून त्यांना जरा आश्चर्य वाटलं. आणि मला माऊली म्हणाल्या की ताई काय काढलं तर आज तुम्ही, आज तर गुरुवार नाही रविवार नाही. म्हटलं सर दादांना भेटायचं होतं. आणि 1-1.5 मिनिटात त्यांना झालेला प्रसंग सांगितला. त्यांनाही जरा हसू आलं आणि ते म्हणाले की ताई दादा परवापासून मुंबईला गेले आणि आज संध्याकाळी ते परत येणार आहेत. ठीक आहे असं म्हणून ते पुढे गेले. मी दरबाराजवळ महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांच्या विषयी खूप कृतज्ञता व्यक्त केली, दादांची कृतज्ञता व्यक्त केली आणि परत मागच्या पावली परत आले. तेव्हा दादा अनेक वेळा सांगत असत आपल्या हितगुजातून की ह्या कलियुगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळेला दिसणं हे फक्त परब्रह्माला शक्य आहे. हा अनुभव अगदी साधा आहे, मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं. पण याच्यातून मला सांगायचं काय आपल्याला, दादा हे साक्षात परब्रह्माचीच प्रतिकृती होते, दादा हे साक्षात महाराजच होते, हे मला याच्यातून आपल्याला ठामपणे सांगायचंय.